ॲव्हेंजर्स एंड गेम हा चित्रपटाच्या मार्केटिंगवर तब्बल $200 मिलियन खर्च म्हणजे जवळजवळ 1400 करोड रुपये खर्च केला आहे. मित्रांनो, डोंट वरी, मी कुठलेही स्पॉयलर्स तुम्हाला सांगणार नाही. मी फक्त यासाठीच व्हिडिओ बनवला आहे की जास्तीत जास्त लोकांना कळायला पाहिजे की मार्केटिंगचं महत्त्व काय आहे आणि मार्केटिंगवर एवढा खर्च ॲव्हेंजर्सने का केला. स्नेहलनीती हा चॅनल सबस्क्राईब करा, त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमचा बिझनेस 10 पटीने वाढवा, तेही अगदी फ्री. सो आत्तापर्यंत 4 लाख उद्योजकांना महाराष्ट्रात ट्रेनिंग कोचिंग कन्सल्टन्सीचं काम केलं आहे आणि मला खूप सारे उद्योग विचारत असतात की बेसिकली तुम्ही जे सगळं काम करता तर यातून आम्हाला काही शिकायला मिळेल का, आणि मी त्यांना शिकवण्याचा प्रयत्न करतो वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीज. सो ॲव्हेंजर्स एंड गेम या चित्रपटातून आपण बघणार आहोत की बेसिकली असं काय मार्केटिंगचं त्यांनी तत्त्व वापरली आणि त्यामुळे ॲव्हेंजर आज एक सक्सेसफुल चित्रपट झाला आहे. अमेझिंग बिझनेस केला आहे ॲव्हेंजर एंड गेम या चित्रपटाने आणि जास्तीत जास्त लोकांना हा पिक्चर बघायचा आहे, मूवी बघायचा आहे. मी अजिबात तुम्हाला कुठलेही स्पॉयलर्स देणार नाही आहे, फक्त मार्केटिंगवर आपण चर्चा करणार आहोत. तर मी तुमचा बिझनेस कोच हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. ॲव्हेंजर्स एंड गेम हा चित्रपट प्रदर्शित झाला आणि हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर सध्या कोटीच्या कोटी उड्डाणं घेतो आहे, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. पण मराठी उद्योजकांनी आणि त्याचबरोबर मराठी तरुणांनी यातून भरपूर काही शिकण्यासारखं आहे. तर आज आपण ॲव्हेंजर एंड गेमची मार्केटिंग स्ट्रॅटेजी आणि त्यांनी $200 मिलियन हा कुठे कुठे खर्च केला याविषयी आपण चर्चा करणार आहोत. कारण मार्केटिंग हा बिझनेसचा आत्मा आहे, नेहमी सांगत असतो, आणि मराठी उद्योजकांनी त्याच्यावर जास्त फोकस केला पाहिजे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण बघणार आहोत मार्वल आणि ॲव्हेंजर्सबद्दल जाणून घेऊयात बेसिकली काय आहे. मित्रांनो, मार्वल सिनेमॅटिक युनिव्हर्स फिल्म्सने आत्तापर्यंत या फेजमध्ये जवळजवळ 21 चित्रपट प्रदर्शित केले. यापूर्वी मूव्हीजमधील सर्व सुपर हिरोज मार्वल कॉमिक कॅरेक्टर्सवरून घेण्यात आले होते आणि सुपर हिरो कॅरेक्टर्स निर्माण करण्यात स्टॅनली यांचा महत्त्वाचा वाटा होता. दुर्दैवाने स्टॅनली आज आपल्यासोबत नाही आहेत. सो हे कॅरेक्टर्स एका कॉमिक मॅगझिन सिरीजमध्ये घेतलेले आहेत. ॲव्हेंजर्स सिरीजबद्दल आपण थोडक्यात बोलूया. ॲव्हेंजर्स एंड गेम हा ॲव्हेंजर्स सिरीजमधला चौथा आणि शेवटचा चित्रपट आहे, त्यामुळे जास्तीत जास्त एक्साइटमेंट त्यांनी तयार केली. सगळ्यात पहिल्यांदा 2012 साली मार्वल द ॲव्हेंजर्स, 2015 साली ॲव्हेंजर्स द एज ऑफ अल्ट्रॉन, 2018 साली ॲव्हेंजर्स इन्फिनिटी वॉर आणि आता ॲव्हेंजर्स एंड गेम असे ॲव्हेंजर्स सिरीजमधले वेगवेगळे चित्रपट प्रदर्शित झालेले आहेत. सो बेसिकली हे पण त्याचं एक रहस्य आहे की हा चौथा आणि शेवटचा पिक्चर आहे, मूवी आहे, त्यामुळे जास्तीत जास्त आता एक्साइटमेंट आहे. आता आपण बघूया ॲव्हेंजर्स एंड गेमच्या मार्केटिंग स्ट्रॅटेजीकडे. सो मार्वल सिनेमॅटिक युनिव्हर्सने फक्त ॲव्हेंजर्स एंड गेमच्या मार्केटिंगवर मग सांगितल्याप्रमाणे $200 मिलियन म्हणजे 1400 करोड रुपये खर्च केले आहेत. आणि महत्त्वाची बाब म्हणजे या चित्रपटाचं बजेट 380 ते 400 मिलियन अमेरिकन डॉलर्सचं आहे. सो मार्केटिंग पंडित असं म्हणतात की सिनेमाच्या मार्केटिंगसाठी खर्च केलेली आत्तापर्यंतची सगळ्यात मोठी रक्कम आहे. 2018मध्ये प्रदर्शित झालेल्या ॲव्हेंजर्स इन्फिनिटी वॉर या चित्रपटाच्या मार्केटिंगसाठी MCUने $150 मिलियन खर्च केले होते, म्हणजे आजच्या तुलनेत जवळजवळ $50 मिलियन कमी खर्च केले होते. सो मार्वल, पुढचा बघूया. मार्वल सिनेमॅटिक युनिव्हर्सची आशियात त्यांनी जबरदस्त गुंतवणूक केलेली आहे. सो पूर्वी आशियात पाश्चिमातले असे चित्रपट प्रदर्शित होत नसत. आपल्याकडे चित्रपट पाहायचे असतील तर आपण HBO, सोनी, स्टार मूव्हीज या चॅनलवर अवलंबून राहायचो. पण आता हे चित्र पलटलं आहे. जेव्हा अमेरिकेत सिनेमा प्रदर्शित होतो त्याच वेळेस भारतात किंवा चीनमध्ये सुद्धा याचे शोज सुरू असतात. याचं कारण तेथील स्टुडिओजने आशियातसुद्धा प्रचंड गुंतवणूक केली आहे. म्हणून MCUने आशियात आपला प्रेक्षक वर्ग वाढवण्यासाठी चीन आणि भारताला टार्गेट केलं, कारण दोन्ही देशातील लोकसंख्या हे त्याचं महत्त्वाचं कारण आहे. त्यानंतर बघणार आहोत प्रादेशिक भाषांवर त्यांनी जोर दिला. मार्वलचे अनेक चित्रपट चीनमध्ये त्यांच्या भाषेत प्रदर्शित झाले. यासाठी पुन्हा आपण ॲव्हेंजर्स इन्फिनिटी वॉरचं उदाहरणसुद्धा पाहूयात. मार्वल सिनेमॅटिक युनिव्हर्सने चीनमध्ये ॲव्हेंजर्स इन्फिनिटी वॉर हा चित्रपट प्रदर्शित केला आणि यातून 1000 कोटी रुपयांचा गल्ला जमा केला होता. हे सर्व मार्वलनं जमलं कारण त्यांनी प्रादेशिक भाषेवर जोर दिला. आणि म्हणूनच काही दिवसांपूर्वीचं उदाहरण घ्या, तुम्हाला माहीतच असेल की ॲव्हेंजर एंड गेमचा इंग्रजी ट्रेलर आला त्या दुसऱ्याच दिवशी हिंदी ट्रेलरसुद्धा प्रदर्शित झाला होता. सो आपल्याला हे कळतं की मार्वलने प्रादेशिक भाषांना किती महत्त्व दिलं आहे. सो आम्हीसुद्धा जेव्हा स्नेहलनीती मराठीतून आणण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस त्यालाही रिस्पॉन्स मिळाला, कारण प्रादेशिक भाषेवर आम्ही जास्त भर दिला. यूट्यूबद्वारे प्रमोशन्स, यूट्यूब मार्केटिंग हे सर्वात इफेक्टिव्ह टूल आहे आणि जास्तीचा वापर केला पाहिजे. MCUने ह्याचा वापर केला, पण जरा वेगळ्या तऱ्हेने त्यांनी सर्वोत्तम यूट्यूबरपैकी असलेल्या आशिष चंचलानी, त्याचप्रमाणे झाकीर खान यांना मार्वलच्या प्लॅटफॉर्मवर बोलवलं
आणि त्यांना ॲव्हेंजर्स एंडगेम चित्रपटाबद्दल प्रमोशनल व्हिडिओज आणि इंटरव्ह्यूज करायला सांगितले. या बदल्यात ऑफकोर्स यूट्यूबने त्याच्यावर पक्क पैसे मोजले असणारच. ॲव्हेंजर एंडगेम हा चित्रपट देशातील तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी या टूलची म्हणजे यूट्यूबची सगळ्यात मोठी मदत झाली. सो मित्रांनो, तुम्हीसुद्धा जास्तीत जास्त वापर तुम्ही केला पाहिजे. लेट्स सी प्रमोशनल पार्टनर्स. जर तुम्हाला तुमचे प्रोडक्ट सर्वांपर्यंत पोचवायचे असतील तर प्रमोशनल पार्टनर्स अतिशय महत्त्वाचे आहेत. सो आम्ही त्याला कोलॅबरेशन्स वगैरे म्हणतो. ॲव्हेंजर्स एंडगेमचे पार्टनर्स आहेत मास्टरकार्ड, अल्ट्रा ब्युटी, द ऑडी, GT कॉन्सेप्ट कार, मॅकडोनल्ड्स, जिको, कोका-कोला, गुगल, जनरल मिल्स, अर्ट्स, झिपलॉक, ऑपो या ब्रँड्सचे व्हिडिओज जर तुम्ही बघितले असतील तर ॲव्हेंजर्स एंडगेमचे प्रमोशन्स तुम्हाला बघायला मिळतील. सो लॉट ऑफ कोलॅबरेशन्स, पार्टनरशिप, टायअप्स वगैरे त्यांनी केले. 24/7 थिएटर सेवा म्हणजे चित्रपटाची प्री बुकिंग आता आपल्यासाठी नवीन नाही. MCUने यापुढेही जात ॲव्हेंजर्स एंडगेम पाहण्यासाठी 24/7 थिएटर सेवा सुरू केली. आपण पहाटे 1:30 वाजता किंवा पहाटे 3 वाजतासुद्धा ॲव्हेंजर एंडगेमचे शोज आता बघू शकतो. ही सोय त्यांनी केली आणि त्यामुळे जास्तीत जास्त चित्रपटाला बुकिंग मिळालं आणि अद्याप हे भारतात कधीही झालं नव्हतं की 24/7 चित्रपट रिलीज झाले होते. गुगलवर थॅनोसच्या इन्फिनिटी स्टोन्सची जादू. जेव्हा 26 एप्रिल रोजी ॲव्हेंजर्स एंडगेम हा चित्रपट रिलीज झाला त्यावेळेस गुगलवरही चित्रपटाची क्रेज दिसून आली. त्या दिवशी आपण जर गुगलच्या सर्च बारमध्ये थॅनोस असं टाईप केलं असतं तर त्याच्या इन्फिनिटी स्टोन्समध्ये काय जादू आहे हे आपल्याला कळून येतं. सो महत्त्वाचे म्हणजे अनेकांचे व्हॉट्सॲप आणि इंस्टाग्राम आणि फेसबुक स्टोरी आणि स्टेटससुद्धा तेच होतं. त्यामुळे ॲव्हेंजर्स ज्यांना माहीत नाही त्यांनाही चित्रपटाची उत्सुकता वाटायला लागली. सो इन शॉर्ट ॲव्हेंजर्स एंडगेमने ते सगळं केलं जे महत्त्वाचं होतं. एवढंच काय, ॲव्हेंजर्सचे मर्चंडाईज, गेम्स याचं मार्केटिंगसुद्धा टीमने अजिबात कमतरता सोडली नाही. सो इन शॉर्ट ॲव्हेंजर एंडगेमने अक्षरशः सगळं म्हणजे ह्याला बोलतो आपण 360 डिग्रीज मार्केटिंग अशा प्रकारे केलं. सो आज ॲव्हेंजर्स एंडगेम हा चित्रपट प्रदर्शित होऊन 8 दिवस झाले आहेत. मी 8व्या दिवशी हा व्हिडिओ बनवतो आहे आणि आत्तापर्यंतचं टोटल कलेक्शन आहे जवळजवळ $2 बिलियन आसपास झालेलं आहे आणि ते होतं 14,000 करोड. म्हणजे विचार करा, 1400 करोड त्यांनी मार्केटिंगवर इन्व्हेस्टमेंट केले आणि त्या बदल्यात 14,000 करोडचं बॉक्स ऑफिस कलेक्शन केलं आहे. तर मित्रांनो, मार्केटिंगचं महत्त्व किती तुमच्या सगळ्यांना लक्षात आलं असेल. सो 360 मार्केटिंग करूया आणि आपला बिझनेस 10 पटीने वाढवूया. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुम्ही ॲव्हेंजर्सचे फॅन असेल तर तुम्हाला नक्की हा व्हिडिओ आवडला असेल आणि कमेंटमध्ये जा आणि याविषयी मला अजून सांगा. अजून कुठल्या मार्केटिंगच्या स्ट्रॅटेजीज तुम्ही जर का बघितल्या असतील ॲव्हेंजर्सच्या तर त्या पण शेअर करायला विसरू नका. आणि आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन स्टोरी घेऊन येणारच आहोत. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.